नमस्कार मंडळी, श्याम कडव व्लॉग मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण आहोत माथेरानच्या घाटामध्ये। पाऊस पडलेला आहे, सुरुवातीच्या पावसाच्या सरी या बरसून गेलेल्या आहेत आणि मातीने बऱ्यापैकी पाणी पिलेलं आहे। हळूहळू गवताचे कोबही भाऊ बाहेर येऊ लागलेले आहेत, त्यामुळे काही दिवसातच ही काळी माता अर्थातच जिला आपण जननी म्हणतो, आई म्हणतो, तीच ही भूमी काही दिवसातच आपला रंग बदलेल आणि हिरवा शालू स्वतःवर पांघरून घेईल याचं दृश्य आपल्याला निश्चितच दिसेल। तर गेल्या काही दिवसापूर्वी जो वादळी वारा झाला, निसर्ग चक्रीवादळ जे आलं, त्याच्यामुळे या माथेरान घाटामध्ये बरीच पडझड झाली आणि त्याचाच आढावा घेणारा आपला हा ब्लॉग आहे। जसं मी बघाशी म्हणालो की या माथेरानच्या घाटाला देखील निसर्ग चक्रीवादळ असे मोठे पडसाद इथे देखील उमटलेले बघायला आपल्याला मिळत आहेत। माझ्या मागच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर अतिशय म्हणजे बघायचं झालं तर मोठमोठी जी झाडं आहेत ती उन्मळून पडलेली आहेत, त्यामुळे ह्या चक्रीवादळाचा जो नुकसान किंवा या चक्रीवादळामुळे जे काही नुकसान झालं आहे ते केवळ समुद्र किनारपट्टीला झालेलं नसून हे सर्वत्र रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वत्र याचं नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळतं आणि त्यातलाच एक भाग म्हणजे हे माथेरानचा घाट। टर्न चढलेलो आहे या माथेरान घाटातील, या टर्नला एस टर्न असं देखील म्हणतात कारण सरळ उभी चढाई आहे आणि एस आकाराचा टर्न आहे, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने प्रसिद्ध आहे आणि जे नवखे ड्रायव्हर असतात त्यांच्यासाठी मोठी परीक्षा असते। परंतु आमच्यासाठी हा रस्ता जवळजवळ तोंडपाठ आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नाही आहे। बघूया आता माथेरान घाटामध्ये उर्वरित भागामध्ये नक्की निसर्ग चक्रीवादळाचा वादळामुळे काय काय नुकसान झाले। निसर्ग चक्रीवादळामध्ये माथेरान घाटामधली बरीचशी झाडांची पडझड झाली, परंतु एक झाड मात्र अजूनही आपलं अस्तित्व तसं टिकवून आहे। माथेरान घाट म्हटलं की माकडंही आलीच आणि खऱ्या अर्थानं निसर्गाचं ते एक सौंदर्य आहे, त्यामुळे या घाटाचा आढावा घेत असताना या माकडांच्या सेनेचं देखील आम्हाला दर्शन झालं। वातावरणात बऱ्यापैकी गारवा आहे आणि त्याच्यामुळे काहीतरी गरमागरम खावं अशी इच्छा सर्वांचीच होती, त्याच्यामुळे आता या दुकानामध्ये इथे वडापाव वगैरे मिळतं असं आम्ही ऐकलं आहे, त्यामुळे आता बघूया मिळतात का नाही। वडे तयार होत आहेत,
तोपर्यंत कुरकुऱ्यांचा आस्वाद। वातावरणात गारवा असेल तर वडापावची मजाच काही और असते आणि तीच या माथेरानच्या घाटामध्ये आम्ही अनुभवतोय। तर माथेरान घाटाची सैर करून माथेरान घाटाचा आढावा घेऊन आम्ही आता निघालोय परतीच्या प्रवासाला। त्यामुळे पावसाळ्यामध्ये या माथेरान घाटावर पुन्हा एकदा एक व्लॉग करेलच, परंतु थोडासा पाऊस पडून गेला, संपूर्ण हिरवळ आली की इथलं निसर्ग खरंच आपल्यावर मोहिनी टाकतो आणि अशा निसर्गाला कॅमेरामध्ये टिपण्याची मजा असते, ती काही आवरत असते। त्यामुळे निश्चितच तेव्हा देखील एक व्लॉग करेल। तूर्तास थांबतो, धन्यवाद, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्लॉगसह।